निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। स्वामी विवेकानंदांच्या 150व्या जयंतीनिमित्त विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाने स्वामीजींचे दैदिप्यमान कार्य पुन्हा एकदा नव्या युवा पिढीपर्यंत पोहोचवण्याचे ठरवले आणि 150 पुस्तकांचा प्रकाशन करण्याचा संकल्प सोडला। त्यातलेच हे पुस्तक आम्ही चालवू हा पुढे वारसा। या पुस्तकात गॅलिलिओ, लुई पाश्चर यासारख्या पाश्चात्य वैज्ञानिकांपासून भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, उद्योगपती वालचंद हिराचंद दोशी, भारतरत्न JRD टाटा, जलनायक डॉक्टर राजेंद्र सिंहजी यांच्या प्रेरक कथा आहेत। अशा विविध क्षेत्रातील कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व आपल्याला या कथांमधून भेटतात। यशाचे उत्तुंग शिखर गाठणाऱ्या या व्यक्तींच्या प्रत्यक्ष जीवनात घडलेल्या छोट्या छोट्या मर्मकथा या पुस्तकात समाविष्ट केलेल्या आहे। या पुस्तकांतील वेगवेगळ्या कथांमध्ये विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व संवर्धनासाठी आवश्यक असणारी बीजे तर सापडतीलच, शिवाय तरुणांमध्ये कार्यक्षमता यावी, आपल्या मातृभूमीविषयी राष्ट्रप्रेम जागृत व्हावे अशा गोष्टींचाही समावेश आहे। 28 मे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जयंती दिन, म्हणूनच आजच्या आपल्या अभिवाचनाचा उतारा आपण आम्ही चालवू हा पुढे वारसा या पुस्तकातून घेतला आहे। भारताचा तेजो भास्कर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर या कथेतील हा उतारा आहे। वयाच्या केवळ 15व्या वर्षी या युवकामध्ये असलेले जाज्वल्य देशप्रेम व त्यासाठी काहीही करायची धाडसी वृत्ती आपल्या या आजच्या अभिवाचनातून ऐकायला मिळणार आहेत। विवेकानंद केंद्राचे हे पुस्तक केवळ 60 रुपये किमतीमध्ये मराठी प्रकाशन विभागात उपलब्ध आहे। शालेय व किशोरवयीन युवकांसाठी अत्यंत प्रेरणादायी हे पुस्तक प्रत्येकाच्या घरोघरी असायलाच हवे। हां, तर मग ऐकूया शब्द अमृताचे या उपक्रमातील हे पुष्प। भारताचा तेजो भास्कर। पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयात त्या दिवशी ज्याच्या त्याच्या तोंडी एकच बातमी होती, आणि ती म्हणजे कॉलेजमधल्या विनायक नावाच्या एका विद्यार्थ्याला प्राचार्यांनी 10 रुपयाचा दंड केला आहे। इतकंच नव्हे तर कॉलेजच्या वसतिगृहातूनही त्याला काढून टाकण्यात आले आहे। एखाद्या वणव्यासारखी ही बातमी संपूर्ण पुण्यात पसरली। खरं तर विनायकने असा काय एवढा गंभीर अपराध केला होता की त्याला इतक्या तडकाफडकी वसतिगृहातून काढून टाकण्याची वेळ प्राचार्यांवर यावी, आणि 10 रुपये दंडही? त्या काळात म्हणजे 100 वर्षांपूर्वी इसवी सन 1905च्या सुमारास खूपच मोठी रक्कम होती ती। कुठून भरणार होता विनायक हा दंड? आता तो राहणार तरी कुठे होता? विनायकला हेच मुळी कळत नव्हतं की आपले प्राचार्य हे असे एवढे कठोर कसे काय झाले एकाएकी। स्वदेशीचा आग्रह धरणे हा काय एवढा गंभीर गुन्हा आहे?
विनायकने नुकतीच पुण्यात एक मिरवणूक काढली होती. निमित्त होतं स्वदेशीच्या व्रतासाठी विनायकने लकडी पुलाजवळ एक सभा आयोजित केली होती. सभेच्या जागी जाण्यासाठीच त्याने एक विशाल मिरवणूक काढली होती. त्या मिरवणुकीला जणू सारं पुणं लोटलं होतं. प्रत्येकाच्या हातात विदेशी कपडा होता, मुखात वंदे मातरमची घोषणा होती आणि मनात अट्टहास होता स्वराज्याचा, स्वातंत्र्याचा. मिरवणुकीचं नेतृत्व मोठ्या खंबीरपणे विनायकने केलं होतं. विनायक म्हणजे विनायक दामोदर सावरकर. विनायकाकडे अमोघ वक्तृत्व होतं. त्याचं लेखन तेजस्वी होतं. त्याच्या अंतःकरणात प्रचंड देशभक्ती होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या मनात समाज सुधारणेबद्दल पराकाष्ठेची कळकळ होती, तळमळ होती. तो ज्ञानवादी होता, विज्ञानवादी होता, बुद्धिनिष्ठ होता. आधुनिक सुधारणावादी विचारांची कास धरून भोळ्या अंधश्रद्धांवर कठोर प्रहार करण्याची त्याची तयारी होती. विलक्षण बुद्धिमत्ता, बंडखोर प्रवृत्ती आणि अफाट कर्तृत्व यांचा त्रिवेणी संगम झाला होता विनायकात. म्हणूनच तर त्याच्या एका हाकेसरशी पुण्यातली तमाम युवा पिढी त्या विराट मिरवणुकीत सामील झाली होती. वंगभंगाच्या निषेधासाठी आणि स्वदेशीच्या पुरस्कारासाठी हा विराट जनसागर निघाला होता. पोलिसांनी लकडी पुलाजवळ ही मिरवणूक अडवली. मग तिथेच या मोर्चाचे रूपांतर एका अविस्मरणीय ऐतिहासिक सभेत झाले. या सभेत कोण नव्हतं. लोकमान्य टिळक, काळ कर्ते श्रीम परांजपे, केळकर प्रत्येकाने त्या सभेत भाषण केलं. ती भाषणे ऐकत असताना विनायकाचा ऊर भरून येत होता. तिथेच रस्त्याच्या मधोमध एक मोठी होळी पेटली होती, विदेशी कपड्यांची. हजारो राष्ट्रप्रेमी सत्याग्रही तिथे जमले होते आणि त्यांच्यासमोर उभं राहून तेजस्वी विनायक निर्भयपणे लोकांच्या अंतःकरणात ब्रिटिशांविरोधी विचारांची होळी पेटवित होता. आपल्या ज्वालाग्राही भाषणातून तो गरजला. म्हणला, केवळ विलायती कपडेच काय, पण जे जे म्हणून विलायती बनावटीचे आहे त्या सगळ्याची राख रांगोळी या होळीत झाली पाहिजे. तो दिवस होता 1 ऑक्टोबर 1905. त्या काळात कर्जनशाहीचा वरवंटा जनतेवरून फिरत होता. बंगालची फाळणी, स्वदेशीचं आंदोलन यामुळे अवघा देश पेटून उठला होता. विनायकाच्या डोळ्यांसमोर विदेशी कपड्यांची होळी धडाधडा पेटली होती खरी, पण त्याच क्षणी जणू त्याच्या मनःचक्षुसमोर नाशिक जवळच्या आपल्या भगूर नावाच्या गावातल्या वडिलोपार्जित घरातला देवघरातला मंदपणानं तेवत असलेला तो नंदादीप दिसत होता. त्या नंदादीपाला साक्ष ठेवूनच विनायकाने 15 वर्षाच्या त्या शाळकरी मुलाने प्रतिज्ञा घेतली होती की माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी शत्रूला मारीत मारीत चाफेकरांसारखा मरेल किंवा शिवाजीसारखा विजयी होऊन मातृभूमीच्या मस्तकी स्वराज्याचा अभिषेक करेल. आजची विदेशी कपड्यांची होळी ही त्याच प्रतिज्ञेच्या पूर्ततेचं एक दमदार पाऊल होतं. विनायकने त्या विराट सभेत केलेलं ते रसरशीत भाषण इतिहासात अमर झालं. ते भाषण ऐकून अनेकांचे अंतःकरण हेलावले, डोळे पाणावले. पण दुसऱ्याच दिवशी कॉलेजच्या नोटीस बोर्डवर नोटीस लागली. विनायक दामोदर सावरकरांना त्यांच्या धिटाईबद्दल 10 रुपये दंड ठोठावण्यात येत आहे व कॉलेजच्या वसतिगृहातून त्यांची हकालपट्टी करण्यात येत आहे. पण सावरकर डगमगले नाहीत. त्यांचा दंड कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी वर्गणी करून भरला. पुण्यातल्या शेकडो लोकांनी पुढे येऊन त्यांच्या राहण्याची व्यवस्था आपल्या घरी करण्याची तयारी दर्शवली. हाच तो क्षण होता ज्यावेळी एका स्वातंत्र्यवीराचा जन्म होत होता. एक निग्रह, एक आग्रह, एक अट्टाहास जन्माला येत होता. सावरकर 83 वर्ष जगले. त्यापैकी 27 वर्ष तुरुंगात आणि स्थानबद्धतेत गेली. केवढा असीम त्याग देशासाठी, मातृभूमीसाठी. त्यांचे जयोस्तुते जयस्तुते हे स्वातंत्र्य देवतेचे स्तोत्र, सागरा प्राण तळमळला ही कविता, माझे जन्मठेप हे आत्मकथन या रचना मराठी साहित्याच्या मानबिंदू ठरल्या आहेत. सावरकरांचे जीवन म्हणजे एक धगधगते यज्ञकुंड होते. मदनलाल धिंगरा, कान्हेरे, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सेनापती बापट या सर्वांनीच आपापल्या जीवन यज्ञासाठी सावरकरांच्या या यज्ञकुंडातून स्फूर्तीचे काही स्फुल्लिंग घेतले होते. महाकवीच्या योग्यतेचा हा प्रखर देशभक्त, भारतीय राजकारणाच्या नभांगणातील हा एक तेजोभास्कर.
या तेजोभास्कराने एकदा खुद्द लंडनमध्येच आपल्या पराक्रमाची चुणूक दाखवली होती. त्याचं असं झालं होतं की लंडनमधल्या कॅक्स्टन हॉलमध्ये एक सभा चालू होती. तेवढ्यात नाही, एकमुखाने नाही, पाठीमागून एक खणखणीत आवाज आला. सर्वजण चमकले. त्या सभेचे अध्यक्ष होते आगा खान. त्यांनी त्या सभेत एक ठराव मांडला होता आणि उभे राहून ते म्हणत होते की हा ठराव एकमुखाने ही सभा मंजूर करीत आहे. तेवढ्या पाठीमागून कुठेतरी विरोधी सूर लावला होता. सर्वांनी मागे वळून पाहिले. 25वीतला एक युवक उभा राहून पुन्हा पुन्हा म्हणत होता, नाही, एकमुखाने नाही. सभेत जणू त्याने बॉम्बगोळाच टाकला होता. त्या ठरावात मदनलाल धिंगराचा निषेध करण्यात आला होता. मदनलालने अवघ्या 4 दिवसांपूर्वी भारताचे सेक्रेटरी ऑफ स्टेटस सर कर्झन वायलींना आमने सामने गोळा घालून यमसदनास पाठवले होते. 1 जुलै 1909 रोजी लंडनमधील इम्पिरियल इन्स्टिट्यूटच्या जहांगीर हॉलमध्ये रात्री 11 वाजता हे थरार नाट्य घडले होते. त्यावेळी मदनलालचे वय होतं 26 वर्ष. लंडनमधील अनेक इंग्रजनिष्ठ भारतीयांनी मदनलाल धिंगराचा निषेध करण्यासाठी 5 जुलैला एक सभा भरवली होती. सभेत अनेक वक्त्यांनी मदनलालचा कडक शब्दात निषेध केला होता. शेवटी सभाध्यक्ष श्री आगा खान यांनी ठराव मांडला. ते म्हणले, ही सभा मदनलालचा निषेध एकमुखाने करीत आहे. तेवढ्यात पाठीमागून एक आवाज आला, नाही, एकमुखाने नाही. आश्चर्यचकित झालेल्या आगाखानांनी विचारलं, कोण या ठरावाला विरोध करतो आहे? मी, त्या युवकाने ठामपणे उत्तर दिलं. मी कोण? तुझे नाव सांग. आगाखान. हा संवाद चालू असतानाच सभेतील इंग्रज धार्जिण्य लोकांनी गोंधळाला सुरुवात केली. त्याला खाली बसवा, त्याला बाहेर हकलून द्या, हाणा, मारा त्याला, असा एकच विरोधी आवाज त्या एकाकी तरुणाविरुद्ध उठला. पण तो तरुण डगमगला नाही. तो खंबीरपणानं आपल्या जागीच उभा होता. तुझे नाव सांग, असे आगाखानांनी दरडावतच तो म्हणाला. मी या ठरावाला विरोध करीत आहे आणि माझे नाव आहे सावरकर, विनायक दामोदर सावरकर. सावरकर हा एकच शब्द सर्वांनी ऐकला मात्र सारी सभा स्तब्ध झाली. म्हणजे या सभेत क्रांतिकारक येऊन बसलेत की काय? आणि त्यांनी बॉम्ब आणले असतील तर? बापरे! सर्वांच्या भावना प्रक्षुब्ध झाल्या. त्यातच पामर नावाच्या एका माणसाने सावरकरांवर एक सणसणीत ठोसा मारला. सावरकर रक्तबंबाळ झाले. त्यांचा चष्मा तुटला. ते खाली पडले. पण ते ठाम होते. ते अजूनही म्हणत होते, माझा या ठरावाला विरोध आहे. तेवढ्यात सावरकरांचे लंडन येथील एक सहकारी व क्रांतिकारक वराहनेरी व्यंकटेश सुब्रमण्यम अय्यर आणि MPT आचार्य यांनी पामरवर तुफानी हल्ला चढवला. त्यांना येथेच बडवले, लोळवले. अय्यरांनी तर पिस्तूलच काढले, पण सावरकरांनी त्यांना आवरले. सभेत गोंधळ माजला. एकच धावपळ उडाली. या गोंधळातच सभा संपली. मदनलालच्या निषेधाचा ठराव मंजूर होऊ शकला नाही. सावरकरांचा हेतू साध्य झाला होता. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.